फ्रेंड्स, वेलकम टू मालवण तडका। आज आपण मेथी मसाला पुरीची रेसिपी पाहणार आहोत। चला आपण साहित्य बघूया। मेथी मसाला पुरीसाठी मी इथे एक जुडी मेथी घेतली आहे आणि त्याची पानं काढून घेतलीत आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे। आणि इथे हे गव्हाचं पीठ आहे, 2.5 कप घेतलंय मी। आणि हे 1 कप मी चणा डाळीचं पीठ घेतलंय, बेसन। फोडणीसाठी हे 1 टीस्पून जिरं घेतलंय, ओवा घेतले 1 टीस्पून आणि सफेद तीळ आहे 2 टीस्पून। हे लाल तिखट घेतले आणि हे मीठ आहे, ते चवीप्रमाणे घ्यायचे। आणि मी इथे हिंग घेतले फोडणीसाठी, हे चिमूटभर हिंग फोडणीला वापरणार आहे। आणि ह्याच्याबरोबर पीठ मळायला पाणी आणि तळण्यासाठी तेल घेतले। आता ही मेथी मी बारीक चिरून घेणार आहे। इथे मेथी बारीक चिरून घेतली आहे। इथे गॅसवरती मी आता पॅन गरम करत ठेवले आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचाभर तेल घातले। आता त्याच्यामध्ये मी तेल गरम झाले, त्याच्यामध्ये जिरं आणि हिंग घालणार आहे। आणि त्याच्यानंतर मी ही मेथीची पानं घालून घेणार आहे, चिरलेली मेथी। आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून अगदी 3-4 मिनिटं चांगली शिजवून घेणार आहे, ज्याचा कडवटपणा कमी होतो। ती भाजी मी प्लेटमध्ये काढून घेतली। मी इथे एक बाउल घेतलं मोठा, त्याच्यामध्ये मी हे गव्हाचं पीठ आणि बेसन चणा डाळीचं पीठ घालून घेतले। आता मी हा ओवा घालते, सफेद तीळ, लाल तिखट आणि मीठ तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे। आणि ही मेथीची भाजी पण घालून घेणार आहे आणि पाणी घालून मी चांगलं मळून घेणार आहे। हे मी इथे पीठ मळून घेतले। आता हे 15-20 मिनिटं मी असंच झाकण ठेवून साईडला ठेवणार आहे, त्यानंतर मी पुऱ्या बनवायला घेणार आहे। आता आम्ही पिठाचा गोळा घेतला एक छोटा, त्याची मी पुरी लाटून घेणार आहे। ह्याला लावायला मी सुकं पीठ घेतले, तुम्ही तेल पण वापरू शकता। आता ही आपली पुरी लाटून झाली। ही जास्त पातळ पण नाही लाटायची आणि खूप जाड पण नाही असायला पाहिजे, मीडियम असायला पाहिजे। म्हणजे आपण जे पोळ्या करतो त्यापेक्षा थोडं जाड असायला पाहिजे, नाहीतर मग ह्या फुगणार नाही। असे आम्ही सर्व लाटून घेणार आहे। आता मी इथे या सर्व पुऱ्या लाटून घेतलेत। मी नंतर एकच मोठी पोळी घेऊन ह्या वाटीने कापून घेतले, म्हणजे एका साईजमध्ये झालेत। आता मी तळून घेणार आहे। मी कढईमध्ये ऑलरेडी तेल तापत ठेवले, आपण तळून घेऊया आता पुऱ्या। ते मी कढईत तेल टाकायला ठेवलं होतं आणि तेल चांगलं गरम झालंय। गरम झाल्यावरती मी गॅस मीडियम करून घेतलाय आणि आता मी अशी एक एक पुरी सोडून तळून घेणार आहे। अजून एक पुरी सोडते, जेवढी राहतील तेवढ्या पुऱ्या सोडायचे। पुरी तेलात टाकल्यानंतर मध्ये थोडासा दाब द्यायचा त्याला झाऱ्याने किंवा चिमट्याने, म्हणजे त्या फुगतात चांगल्या। नंतर मग आपण परतून घेणार आहे। पुऱ्या दोन्ही साईडने थोड्याशा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचेत, जास्त लालसर नाही करायचेत। आता ह्या मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे। अशा मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे। इथे आपल्या ह्या सर्व पुऱ्या रेडी झालेत आणि असे छान फुगल्या पण होत्या पुऱ्या। आणि ह्या पुऱ्या तुम्ही अगदी ग्रेव्हीवाली भाजी, श्रीखंड, दही कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात टेस्टला आणि बनवायला पण अगदी इझी आहेत। तुम्हाला ही मेथी पुरीची रेसिपी जर आवडली असेल तुम्ही नक्की घरी करून बघा। नॉर्मल पुरी करण्यापेक्षा ही जरा वेगळी आहे। आणि तुम्हाला आमच्या नवीन रेसिपीजचे अपडेशन पाहिजे असेल तर तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन असेल ते पण प्रेस करा, म्हणजे त्याचं नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला इमिडिएटली मिळेल। आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।